आहे. पण सुरुवातीला बोललो होतो की काही आपण प्रॉब्लेम डिस्कस केले होते की एक ट्री आहे, एक ट्री, आणि आपण त्याची आपल्याला त्याची हाईट मोजायची, ट्रीची हाईट मोजायची होती. मला वाटतं की आता आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, आपण जर आपल्याला आपण टेप लावून मेजरमेंट करू शकतो. ट्री आपल्यापासून किती लांब आहे, लेंथ ऑफ ट्री, सॉरी, आपल्यापासून किती ट्री लांब आहे आपण टेप लावून मोजू शकतो. सपोज इट इज 5 मीटर. आणि मित्रांनो, आपण बाय line of vision we can also find theta. तर आपण बघतोय एक लाईन डोळ्याच्या त्या नजरेने बघतोय, त्यापेक्षा आपण आपल्याला अँगल फाइंड करू शकतो. आपण जर किंवा असे काही इन्स्ट्रुमेंट आहेत जे सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये वगैरे काही इन्स्ट्रुमेंट आहेत, त्या इन्स्ट्रुमेंटच्या साहाय्याने आपण अँगल मोजू शकतो. ह्या मेजरेबल थिंग्स आहेत. तर आपल्याला हाईट ऑफ ट्रायंगल, आतापर्यंत आपण हाईट ऑफ ट्री आपण मेजर करू शकतो. हा एक बेसिक राईट अँगल ट्रायंगल आहे. जर मी याला एनलार्ज केलं, हा पॉइंट A मीन्स हा पॉइंट A घेतो, हा B मीन्स ऑब्झर्वर and C is राईट अँगल ट्रायंगल. आपल्याला 5 मीटर हा लेंथ माहित आहे फ्रॉम ट्री टू मॅन. आणि हा अँगल जर 30 डिग्री असेल, हा जर अँगल जर 30 डिग्री असेल, तर आपल्याला हाईट ऑफ ट्री जर काढायची असेल तर आपल्याकडे हा जर थीटा आहे, आणि आपल्याकडे ऍडजस्टंट साइड आहे. थीटा आहे, ऍडजस्टंट साइड आहे, आणि आपल्याला ऑपोजिट साइड द्यायची आहे. तर आपण ट्रिग्नोमेट्री मध्ये कोणतं अँगल घेऊ शकतो? आपण टॅन घेऊ शकतो. आपण टॅन काय? टॅन इज ऑपोजिट साइड अपॉन ऍडजस्टंट साइड. ऑपोजिट साइड मीन्स व्हॉट? ऑपोजिट साइड मीन्स AC. आपल्याला ही साइड तर फाइंड करायची. ऑपोजिट साइड मीन्स AC divided by adjacent side. Adjacent side means 5. Adjacent side means 5. And theta is 30 degree. 30 degree is equal to AC divided by 5. आपल्याला tan 30 ची व्हॅल्यू आपण थोड्या वेळ टेबल मध्ये बघितली. tan 30 ची व्हॅल्यू 1 by root 3 and AC divided by 5. जर तुम्ही याला पॉइंट मध्ये काढलं, तुम्हाला AC ची व्हॅल्यू मीटर मध्ये भेटून जाईल. नंतर तुम्ही AC म्हणजे जर हा बॉटम पोर्शन कुठे गेला, आपल्याला बॉटम पोर्शन स्वतःची हाईट माहिती, स्वतःच्या हाईट म्हणजे आय लेवल माहिती. आय लेवल त्यानंतर जर ऍड केला, सपोज आपली हाईट आहे 5 फीट, 1 मीटर, 1.25 मीटर, 1.25 मीटर हाईट आहे. आय लेवल थोडं त्याच्यापेक्षा कमी असेल, तेवढा आय लेवल डिव्हिजिबल आहे. जर आपण यामध्ये AC मध्ये जर आपलं आय लेवल जर ऍड केलं, तर आपल्याला हाईट ऑफ ट्री अशा प्रकारे आपण हाईट ऑफ ट्री काढू शकते. जर आपल्याला ट्रिग्नोमेट्रीचं नॉलेज नसेल, जर आपल्याला ट्रिग्नोमेट्री बद्दल काहीही माहित नाही, आपल्याला व्हॉट इज कॉस, व्हॉट इज साइन, व्हॉट इज टॅन आणि यूज कसं करायचं जर माहित नसेल, तर आपण अशा प्रकारचे प्रॉब्लेम फाइंड करू शकतो. आता मित्रांनो, नेक्स्ट एक प्रॉब्लेम बघितला होता. मित्रांनो, जर तुम्ही या आधीचे लेक्चर बघितलेले नसतील, इंट्रोडक्शन ते बघा, तेव्हा
आम्हाला कळेल की हे आपण प्रॉब्लेम घेतोय कुठे. तर आपण प्रॉब्लेम नंबर 1 हा प्रॉब्लेम नंबर 2 होता. आपण समुद्रामध्ये होतो आणि आपण जहाजामध्ये होतो आणि आपल्या इथे लाईट हाऊस या ठिकाणी आपण हाईट काढली होती, कारण जी हाईट होती ती इन्क्रीजिंग होती. जी हाईट आहे, हाईट ऑफ ट्री दिवसेंदिवस वाढत जात होती. त्यामुळे आपण जी हाईट ऑफ ट्री आपल्याला सुरुवातीला हे डिस्टन्स जर कॉन्स्टंटच राहणार आहे, आपण जर 5 मीटर जर कॉन्स्टंट ठेवलं तर खूप दिवसांनी आपण समजा 1 वर्षांनी होतो 2 वर्षांनी तरी पण आपण वेगवेगळी हाईट मेजर करू शकतो. पण इथे टेप लावून आपल्यापासून ट्री किती लांब आहे, झाड किती लांब आहे काढू शकतो, पण इथे टेप लावून मोजणं शक्य नाही. इथे आपण समुद्रामध्ये असताना टेप लावून मोजणं शक्य नाही. पण आपल्याला माहित आहे इथे हाईट ऑफ लाईट हाऊस इज ऑलवेज कॉन्स्टंट. आणि आपल्याला जेव्हा बांधताना आपल्याला माहित असतं आपण 20 मीटरचं बांधताय, 30 मीटरचं बांधताय. सपोज इट इज 20 मीटर आणि आपण समुद्रात आहे आणि आपल्याला फाइंड करायचं आहे की आपण लाईट हाऊस पेक्षा किती लांब आहे. तर आपल्याला सेम लाईन ऑफ साइड आपण लाईन ऑफ साइड करून एंगल थीटा मोजू शकतो. सेम हा प्रॉब्लेम ट्रायंगल मध्ये झाला. जर मी या ट्रायंगल फॉर्म झाला, ट्रायंगल जर इन्लार्ज केला, हा पॉइंट ए, हा पॉइंट बी, हा पॉइंट सी, राइट एंगल and it is 20 meter height of lighthouse and theta, consider theta is 45 or 60 degree. मित्रांनो सेम प्रॉब्लेम आला. इथे आपण फक्त हँड फाइंड करू, ते आपल्याला लेंथ फाइंड करायचे. आपल्याला थीटा माहित आहे आणि अपोजिट साइड थीटाच्या अपोजिट साइड आहे आणि आपल्याला ऍडजस्टंट साइड काढायची आहे. सेम आपण tan लावू शकतो. tan is the ratio of opposite side divided by adjacent side. tan is ratio of opposite side divided by adjacent side. Opposite side tan 60, opposite side 20 meter, adjacent side is we have to find. Then tan 60 is √3. अपन टेबल पर लिखते हैं √3 20 divided by AC. So AC is equal to 20 divided by √3 meter. Unit is important. Meter. मित्रांनो असा एक आपण थर्ड प्रॉब्लेम डिस्कस केला होता. थर्ड प्रॉब्लेम एक रिवर आहे आणि रिव्हरवर आपण एका बँकवर उभे आहोत आणि आपल्याला नदीला पूर आला आहे आणि आपल्याला दुसऱ्या बँकवर जाऊ शकत नाही, म्हणजे आपण टेपच्या साहाय्याने मेजर करू शकत नाही. तर आपल्याला रिव्हरची विड्थ माहित करायची, आपल्याला फाइंड करायची विड्थ. तर मित्रांनो आपण ह्या पॉइंटला आहेत, म्हणजे एका बँकवर आपण मूव्ह करू शकतो. जर मी ह्या पॉइंटवर जर मूव्ह केलं आणि सपोज इट इज 6 मीटर ह्या पॉइंटला मूव्ह केलं आणि दुसरा जो बँक आहे, दुसरा जो रिव्हरचा जे बँक आहे तिथे समजा एक झाड आहे, त्याला मी ह्या पॉइंटवरून बायसेक्ट केला आणि बायसेक्ट केल्यामुळे आपल्याला हा अँगल माहित झाला. हा अँगल इज 45 डिग्री. सपोज इट इज 45 डिग्री आणि आपल्याला फाइंड करायचे विड्थ ऑफ रिव्हर. तर मित्रांनो हा सिंपल आपला ट्रिग्नोमेट्रीचा प्रॉब्लेम तयार झाला. आम्ही इन्लार्ज करतो. हा पॉइंट ए, हा पॉइंट बी, हा पॉइंट सी, हा थीटा इज 45 and AB is 6 meter. We have to find BC. Same. आपल्याकडे थीटा आहे, ऑपोजिट साइड आपल्याला फाइंड करायची आहे, ऍडजस्टंट साइड आपल्याला दिलेली. tan theta is equal to opposite side divided by
adjacent side, so opposite side is BC divided by 6, adjacent is 6, tan 45 is equal to BC divided by 6. So tan 45 is 1, so BC divided by 6, BC is equal to 6 meter. तर म्हणून अशा प्रकारे आपण ट्रिग्नोमेट्रीचा यूज करून खूप साऱ्या गोष्टी काढू शकतो, खूप साऱ्या व्हॅल्यू काढू शकतो, खूप साऱ्या अँगल फाइंड करू शकतो, जे आपल्याला हल्लीमध्ये आपल्या ट्रिग्नोमेट्रीमध्ये 2 इनपुट पाहिजे. आपण जे थर्ड आहे जे आपण 3 साइड म्हटलं होतो, जे आपल्याला 2 इनपुट 2 अँगल, आपल्याला 2 अँगल तरी माहित पाहिजे किंवा 2 साइड तरी माहित पाहिजे किंवा एक साइड एक अँगल तरी माहित पाहिजे. या गोष्टी माहित असेल तर आपण थर्ड साइड किंवा थर्ड अँगल काढू शकतो. तुम्ही आतापर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. आपण इथून पुढे सुद्धा खूप साऱ्या गोष्टी शिकणार आहोत. पूर्ण ट्रिग्नोमेट्रीचा पार्ट पूर्ण कव्हर करणार आहोत, फ्रॉम 9th स्टँडर्ड टू 12th स्टँडर्ड अँड ऑल्सो इंजिनिअरिंग पार्ट. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की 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 पूर्ण व्हिडिओ बघा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, लाईक्स आणि कमेंट्स नक्की करा. मित्रांनो, काही गोष्टी माझ्या चूक होत असतील, कारण मित्रांनो आतापर्यंत मी कधीही शिकवलं नाही, मला तर सांगतो शिकवलं नाही, त्यामुळे काही चुका होत असेल तर ॲडजस्ट करा आणि मला नक्की सजेशन द्या. तुमचे सजेशन मला इम्प्रूव्हमेंटसाठी खूप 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 मदत. थँक्यू.